कारण ते त्याच्या कपॅसिटीच्या खूप बाहेर आहे. तर कुठेतरी मराठी फिल्म अजूनही आपल्या कपॅसिटीमध्ये आहे बनवणं, असं मला वाटतं. आणि मला वाटतं जर प्रेक्षकांची साथ मिळाली तर मला वाटतं हे दिवस आता संपले पाहिजे की जिथे आपण फक्त ब्रेक इव्हन करता काम करतोय. जर मराठी प्रोड्युसर्सला अजून फायदा झाला, जर प्रेक्षकांची साथ मिळाली तर साऊथसुद्धा एक खूप मोठं मार्केट आहे रिजनल असूनसुद्धा. मला कुठेतरी वाईट वाटतं की माझ्याच भाषेची फिल्ममध्ये तेवढी अजून एक डेव्हलपमेंट झालेली नाही आहे, तेवढे प्रेक्षक असूनसुद्धा. इवन भोजपुरी फिल्म्स फॉर दॅट मॅटर, काय बजेट्स असतात भोजपुरी फिल्मचे. भोजपुरी फिल्म्स ॲक्टर्स आर मेकिंग मच मोर मनी देन व्हॉट वी आर मेकिंग. असं वाटतं की साऊथ इंडियन सिनेमामध्ये सिनेमा जेव्हा तिकडे बनतो तेव्हा साऊथ इंडियन लोक आणि तिकडच्या राज्यकर्त्यांनी खूप सपोर्ट केला आहे आधीपासून. आपण महाराष्ट्रात पडतो हां, आणि महाराष्ट्रामध्ये मल्टीलिंग्वल लोक आहेत, मल्टीकल्चर आहे. पंजाबी लोक आहेत, बंगाली लोक आहेत, हिंदी लोक आहेत, भोजपुरी लोक आहेत आणि आपण मराठी लोक आहोत. मराठी लोकांच्या इकडे येऊन ते काम करतात. इट इज अ इकॉनॉमिकल कॅपिटल. मुंबई, महाराष्ट्र इज इकॉनॉमिक कॅपिटल. ओके, तर आपल्याला सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन करावी लागते ती हिंदीची फार मोठी कॉम्पिटिशन मराठीला करावी लागते आणि हिंदीशी कॉम्पिटिशन करावी लागते याला फार आधीपासूनचे राज्यकर्ते सुद्धा जबाबदार आहेत. त्यांनी मराठी भाषा, मराठी कल्चर, मराठी सिनेमा, मराठी तमाशा, लोककला यांच्यासाठी जर दूरदृष्टी ठेवून काही प्लॅन्स आधीपासून आखले असते तर आज मराठी प्रेक्षकांची संख्या, त्यांची अभिरुचीची समृद्धता आणखीन वाढली असती. नाव इट इज व्हेरी लेट, बट तरीसुद्धा आमच्यासारखे काही कलावंत आहेत जे कमी पैशामध्ये काम करतो, लिमिटेड बजेटमध्ये काम करतो आणि आत्ता मराठी इंडस्ट्री इज हॅपनिंग या स्टेजपर्यंत आम्ही आणून. कारण तसं बघायला गेलं साऊथमध्ये एक फॅन बेस आहे त्यांचा रेडी. म्हणजे कोणताही चित्रपट फॅन बेस इज अ अंडरस्टेटमेंट. फेनेटिक्स इज द राईट वर्ड. आय वाज ट्राइंग टू अवॉइड दॅट. येस, यू आर ॲब्सोल्युटली राईट. पण मिलिंद, तुम्ही काहीतरी म्हणत होतं की आउट ऑफ पॅशन आम्ही सिनेमे करतो, निर्माते किंवा आम्ही किशोर म्हणाल तसं आम्ही आउट ऑफ पॅशन त्यात कामही करतो. आम्ही नट किंवा स्टार म्हणून स्वतःला वागवत नाही. आम्ही निर्मात्याच्याच कंपनीचा एक भाग होऊन काम करतो. वेगवेगळे विषय हाताळले जातात, वेगळे विषय हाताळावे असं म्हटलं पण जातं लोकांकडनं, पेपरकडनं किंवा सगळ्यांकडनं. पण ते वेगळे विषय हाताळले, निर्मात्याने हात घातला, दिग्दर्शकाने हात घातला, लेखकाने लिहिलं, ते पाहायला प्रेक्षक नाहीत आणि प्रेक्षक निर्माण करण्यासाठी म्हणून काहीतरी पाऊल उचलले गेले. काय होतं, आपल्याकडे नेहमी वाट बघितली जाते की हा सिनेमा कधी टी व्हीला येतो, तो थिएटरला येऊन बघण्याचं कमी झालेलं. इथे मला असं वाटतं की आता जो मी शब्द वापरला फॅनेटिझम, मी हे का म्हटलं कारण मी हे साऊथमध्ये खूप अनुभवलं आहे आणि मला कुठेतरी राग येतोय की आपल्या लोकांमध्ये का नाही आहे फॅनेटिझम. वाय डोंट आय हॅव माय पीपल हू आर फॅनेटिक्स अबाउट माय कल्चर, असं माझं झालंय आता. तर कुठेतरी मला हेवा वाटतोय साऊथ इंडियन लोकांचा की जर त्यांच्या लोकांकडे ही डिवोशन असू शकते त्यांच्या फिल्म्स करता, त्यांच्या स्टार्स करता, तर आमच्या लोकांमध्ये का नाही आहे. हे इतकं पाहिलं, इतकं अनुभवलंय की आय एम रिअली मिसिंग दॅट. राग येतो त्या गोष्टीचा की ते मला माझ्या कल्चरमध्ये, माझ्या इंडस्ट्रीमध्ये पण हवंय. मला वाटतं आपल्याला जादू बघायला जास्त आवडते आणि मराठी सिनेमा अगदी खरं सांगतो, वास्तव दाखवतो, ते बहुतेक आपल्याला परिस्थिती पडत नाही. पॉपकॉर्न खाताना ती गरिबी नको वाटते बघायला असं. पण मला मिलिंद एकीकडे असंही वाटतं मराठी माणूस त्यांच्यापेक्षा खूप पुढे आहे रे, समृद्ध आहे आणि म्हणून त्याला त्या पद्धतीचे म्हणजे एक गोळी मारल्यानंतर 3 लोकांना लागते वगैरे असं त्याला आवडत नाही. नाही, त्याच्याचमुळे आपल्याकडे इतके वेगवेगळे चित्रपट झाले आता मागच्या 5-10 वर्षात. बाबू बँड बाजा असो किंवा ताऱ्यांची भेट असो, पुष्कळ जितके काय झाले एकदम. तुम्हाला असं वाटतं का की सरकारला आणि काही करता येते इन टर्म्स ऑफ फिल्म फायनान्स? आणि काही नाही, खूप काही करायला पाहिजे. खूप काही करायला पाहिजे. आणि तिकडे महाराष्ट्रातली मिनिस्ट्री जी आहे आता उठल्या सुटल्या मिनिस्टर्सना पण त्यांनी दूरदृष्टी ठेवून आधीपासून खूप प्लॅन करायला पाहिजे होते. आता इट इज टू लेट. आता हे सावरण्यासाठी, आता मराठी कल्चर सावरण्यासाठी, मराठी सिनेमाला थिएटर मिळण्यासाठी, प्रेक्षक थिएटरपर्यंत येण्यासाठी काय काय योजना करता येतील, कशा पद्धतीने मराठी पब्लिकला मल्टिप्लेक्सपर्यंत आणता येईल, सिंगल स्क्रीनपर्यंत आणता येईल, याचा विचार सगळ्या राज्यकर्त्यांनी आणि त्या मिनिस्ट्री लेवलवर झाला पाहिजे असं. आता एक प्रश्न मी सगळ्यांना विचारतो टुरिंग टॉकीजबद्दल की तुमच्या एक्सपिरियन्सेसबद्दल सांगा. कारण हा जो विषय आहे इट लुक्स लाईक समथिंग कमिंग स्ट्रेट फ्रॉम द हार्ट अँड ॲज अन ॲक्टर म्हणजे चित्रपटाबद्दल चित्रपट आहे हा. चित्रपटाबद्दल चित्रपट आहे. आणि काल आम्हाला गंमत अशी वाटत होती, काल मी जांभुरी मैदानमध्ये गेलो होतो, तिकडे तंबू लागत होता आणि ज्या तंबूमध्ये आपण शूट करत होतो त्याच तंबूमध्ये आपला चित्रपट दाखवला जाणार, ही एक वेगळी गंमत होती. हा, वेगळी गंमत. आणि सिनेमा
म्हणजे तुम्ही जत्रा पाहिली की नाही माहिती नाही, त्या जत्रेमध्ये जे तंबूतले थिएटर असतात ना, ते एका बाजूला असतात. इकडे अग्निपथ लागलेला असतो, इथे रजनीकांतचा चित्रपट लागलेला असतो, तिकडे अलका कुबलचा लागलेला असतो. रोख बैलगाड्यामधून एसट्यांमधनं हजारो याने येतात. मग कुटुंब असतं, मग मामा असतो, चुलता असतो, छोटी मुलगी असते. मग ते सगळ्या जत्रेमध्ये फिरतात, सगळी जत्रा आधी बघतात. मग तंबूच्या बाजूने फिरत सगळे पोस्टर बघतात. मग डिसाईड करतात की तो म्हातारा माणूस बाईला खेचून आणतो मारतोय ना, तो चित्रपट आपण बघूया. मग डिसाईड करतात की तो नाग आहे बघ, नागाची पूजा करते ती, तो चित्रपट आपण बघूया. आणि मग त्या चित्रपटाचे तिकीट काढले जातात, आतमध्ये जाऊन लोक बसतात आणि मग त्यांना नाही आवडलं की दुसऱ्या तंबूमध्ये घुसला जातो. याचा आवाज त्याच्यामध्ये जात असतो, त्याचा आवाज याच्यामध्ये जात असतो, परंतु लोकांना चित्रपट फक्त आपलाच दिसत असतो. तर आज आपण मल्टिप्लेक्समध्ये शिरतो, त्याच्यामध्ये 5 स्क्रीन असतात, 10 स्टोर्स असतात, ब्रँडेड स्टोर्स असतात, खाण्याची दुकानं असतात, फूड मॉल असतो. तेच कल्चर आहे जत्रेचं. जत्रेमध्ये सुद्धा 5 स्क्रीन असतात, अनेक दुकानं असतात, खरेदी विक्री चाललेली असते. तर ॲडव्हान्स्ड व्हर्शन आहे आपलं जे मल्टिप्लेक्स जे आहे ते जत्रेचं ॲडव्हान्स व्हर्जन आहे असं म्हणायला हरकत नाही. पण जो जत्रेमध्ये जेव्हा तुम्ही जाता तिकडे जो एक लाईव्हनेस असतो, रगेडनेस असतो, तो आपल्याला तिकडे पाहायला मिळतो. त्या लोकांचा इनोसन्स पाहायला मिळतो. ते लोक दिवसभर काम करून एका निखळ मनोरंजनासाठी तिथे आलेले असतात, ते पाहायला मिळतं. त्यावेळेला हा सिनेमा चांगला की वाईट हा ते विचार करत नाही. फिल्म में भी डायलॉग है, ये सिनेमा है बाबू, यहाँ राम तोरी गंगा मैला भी चलता है और मैया तोरा अमृत पाणी भी चलता है ऐसा. तर इकडे सगळे सिनेमे चालतात, कारण सगळे लोक सगळेच सिनेमे बघायला आलेले असतात. मल्टिप्लेक्समध्ये तसं होत नाही. तर अशा कल्चरचा हा सिनेमा आहे आणि याच्यामध्ये अनेक गमती आणि आपलं कल्चर लोकांना कळणार आहे. म्हणून लोकांनी हा चित्रपट येऊन पाहावा. मल्टिप्लेक्समध्ये तंबूचा सिनेमा पाहणं हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे आणि तंबूमध्ये तंबूचा सिनेमा पाहणं हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. नेहा, तुझे काही एक्सपिरियन्सेस या चित्रपटाबद्दल? खरं तर माझं जे कॅरेक्टर आहे ती एक अशी मुलगी आहे जी मल्टिप्लेक्स सोकॉल्ड, आपण जे मल्टिप्लेक्स चाललं आहे आपलं गेल्या 15-20 मिनिटापासून, अशा फिल्म्समध्ये काम करणारी, इंटेलिजंट फिल्म्समध्ये काम करणारी एक अभिनेत्री आहे, जिला तंबू कल्चरबद्दल खरंच काही माहीत नसतं. आपण आता जे बोलत होतो की तिकडचे लोक जे आहेत ते अगदी इनोसंट माइंड, ओपन माइंड आणि फक्त भक्तिभावाने ज्या पद्धतीने फिल्म्स बघायला जातात, ज्या पद्धतीचा प्रतिसाद देतात, कॉईन्स फेका किंवा रूटिंग करा किंवा काही करा, तर हे तिला यातलं काहीच माहीत नसतं. आणि तिला असं सांगितलं जातं की नेहा, तुझी जी फिल्म्स आहेत त्याचे खरे ऑडियन्स तर तंबूमध्ये आहेत, हे मल्टिप्लेक्सवाले काय, त्यांना काय कळत नाही किंवा खूप विचार करतात वगैरे वगैरे. तर तिला अशा गोष्टींची आमिष दाखवून तिला एका जत्रेत किंवा या गावात आणलं जातं जिकडे तंबूमध्ये तिची फिल्म दाखवली जाते. आणि तिकडे गेल्यानंतर तिला कळतं की हे सगळं इतकं सोपं नाही आहे, याच्यामध्ये आणखीन अनेक गोष्टी आहेत, खूप कल्चरल डिफरन्स आहे. ते काही गोष्टी तिला पचण्यासारख्या आहेत, काही नाही आहेत. त्यांच्या कल्चरल किंवा एकंदरीत बेसिक लाईफस्टाईल डिफरन्स तिला अनुभवायला मिळतं आणि त्यातनं जनरेट होणारी कॉमेडी, कारण तिला ते काही समजत नाही, रुचत नाही, पचत नाही वगैरे. तर असे काही तिचे फ्रस्ट्रेशन्स तिचे खूप आहेत त्या इंटरॅक्शनमध्ये आणि त्यातनं खूप गमती जमती होतात. सो दॅट्स वॉट माय कॅरेक्टर इज ऑल अबाउट. हाऊ शी अंडरस्टँड्स द कल्चर, समवेअर शी एक्सेप्ट्स, समवेअर शी डिनाईज अँड समवेअर शी गोज बॅक टू हर ओन वर्ल्ड. सो दॅट्स वॉट द जर्नी ऑफ दिस कॅरेक्टर. मिलिंद, तुम्ही तर म्हटलं की विलनचाच रोल आहे, पण तरी वेगवेगळ्या पिक्चरमध्ये वेगवेगळे एक्सपिरियन्सेस असतात. नाही, हा सिनेमा मी पात्र तर ते आपण करत असतोच, पण टोटल सिनेमा असं म्हणेल की आपण सिनेमा लिहिणाऱ्या माणसाचा सिनेमा बघतो, सिनेमा बनवणाऱ्या माणसाचा सिनेमा बघतो, पण एक बाई तंबूतला सिनेमा चालू पाहते, तिची ती गोष्ट आहे. आणि मला वाटतं की काही घडवून आणणं, जसं आम्ही थिएटरची माणसं, आम्ही सगळे एकांकिका स्पर्धा किंवा राज्यनाट्य स्पर्धेसाठी काम करताना जसं सगळं मिळून वगैरे काम करतो, तसं हे एक युनिट, हे तंबू थिएटरवाली मंडळी, तिथला अनाऊन्सर म्हणू नका, मग तिथला सफाई कर्मचारी म्हणू नका, तिथलं मालक म्हणू नका, हे सगळे मिळून काम करत असतात. कधी कधी वाटतं की हे आमचा सिनेमा आहे, म्हणजे हा एका मुवमेंटचा सिनेमा आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची ह्याच मेकिंगच्या बाबतीतली, नॉर्मली आपण कॅमेरा लागला की आपल्याला पहिला शब्द असतो सायलेन्स, आणि मग अभिनय आणि मग कॅमेरा जोड होतो. ह्या सिनेमाचं नेमकं उलट आहे. सगळं शूटिंग ॲक्च्युअल लोकेशनला झालं,
म्हणजे जत्रेमध्येच आपण शूट केलं, म्हणजे त्यासाठी वेगळं सेट वगैरे काय लावलेलं नाही किंवा कुठेही लोकेशन असं उभं केलेलं नाही. पण हा त्याच्यामुळे सायलेन्स म्हटलं ते सायलेन्स म्हटलेलं कोणा ऐकून जाणार नाही. आणि मुळात त्याचं सायलेन्स नसणं हाच त्या सिनेमाचा भाग, कारण त्या परिसराचा त्या ॲम्बियन्सचा तो सिनेमा आहे. त्यामुळे त्याच भागात कधी कधी असं व्हायचं की आम्ही जे डायलॉग बोलतोय ते फक्त आम्हालाच ऐकू यायचं, म्हणजे इतकं तो केओस होता. आणि तशा वातावरणात हा सिनेमा तयार झालेला आहे. धूळ, ऊन, तरी पण ये सब ॲडिशनल पॅकेज हे सगळं असताना तो सिनेमा घडून आला. आणि आता त्याचं एक टोटल गोळीबंद इफेक्ट आता पडद्यावर बघायचा आम्हाला खूप उत्सुकता आहे. आणि मला वाटतं प्रेक्षकांनी पण, आता सांगेन मी की तंबूतला सिनेमा, जसं किशोर म्हणाला की तंबूतला सिनेमा तंबूत बघण्याची वेगळी गंमत आहे, मल्टिप्लेक्समध्ये बघण्याची वेगळी गंमत आहे, पण थिएटरमध्येच बघण्यामध्ये आणखी चांगली गंमत आहे. कारण पायरेशनला नको जायला सिनेमा, कारण त्यातनं सिनेमा मरतो. आणि सुहास, तुमचे काही एक्सपिरियन्स? ह्या सिनेमाचा एकूण एक्सपिरियन्स म्हणजे मी तुम्हाला नेहमीच, म्हणजे आधी माझ्या सहकलाकारांसुद्धा सांगतो, तुम्ही तुमचा रोल सांगू नका, बघू द्या रे, खूप छान काम केलं सगळ्यांनी. तो आहेच भाग पहिला. तृप्ती भोईरनी ह्या सिनेमासाठी खूप, गजेंद्र आहिरे आणि त्या दोघांनी मिळून खूप त्याच्यावर काम केलं. आणि मग ते आम्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी तिथे हा सिनेमा निर्माण केला. हा सिनेमा घडत असताना ज्या ज्या लोकांनी ह्याच्यात सहभाग घेतला तो 100% होता. नेहा आली 5 दिवस तरी, नेहा आली 3 दिवस तरी ती त्या माहोलमधून बाहेर नव्हती कधीच, सतत त्या मागे होते सगळे. आणि त्यामुळे ह्या सगळ्यांचा, आमच्या सगळ्यांचा जो अनुभव आहे तो तुम्ही सांगायचा आता स्क्रीनवर बघून, इतकं सुंदर आहे. अजून एक तुम्हाला सांगेन मी की जिथं आम्ही शूटिंग करत होतो तिथं समोरच आम्ही जी पात्र करतो ती पात्र फिरत होती. रिअल लाईफ म्हणजे अनाऊन्सरचं काम करणारा की किशोर, त्यात समोरच तो माणूस होता, किंवा की नटी होती किंवा माझा कोण टॉकीचा मालक, म्हणजे आम्हाला जणू काही डिक्शनरी समोर होती की ह्यांना बघा आणि परफॉर्म करा टाईपचं. तो एक आणखी वेगळा असं होतं की बा हे बघा, हे तुम्हाला करायचं, हे बघा हा रोल तुम्हाला करायचा. हे आणखी जवळपास डिक्शनरी सोबत ठेवून आपण इंग्लिशचं पुस्तक वाचतो ना आणि रेफर करतो. आणि सिनेमाचा USP म्हणजे इलयाराजांनी म्युझिक केलेलं आहे. आणि इलयाराजांनी मराठी फिल्मचं आणि अशा वेगळ्या कल्चरच्या फिल्मचं म्युझिक करणं, याला एक वेगळा अर्थ आहे. वेगळा अर्थ त्यांनी अशा पद्धतीने दिलेला आहे की याच्यामध्ये कम्प्लीट फोक टाईप आपल्याला सगळं दिसतं. आणि बॅकग्राऊंडला म्युझिक मात्र वेस्टर्न फोक वाजतं. म्हणजे खास हंगेरियन वगैरे त्यांनी स्ट्रिंग वाजवणारे बोलवले होते त्याच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड म्युझिक हॅज डन वंडर्स इन दिस फिल्म. आणि दिसतंय आपल्याला सगळं इंडियन धुळीतलं वगैरे, परंतु फार गोड स्ट्रिंग तिकडचे वाजतात आहेत. आणि वेगळाच इम्पॅक्ट आपल्यावर, सॉंगलेट्स आहेत छोटे छोटे इंग्लिशचे. दुसरा कुठला डिरेक्टर असता तर, किंवा म्युझिक डायरेक्टर असता तर त्यांनी मराठी काहीतरी लावणीच्या 2 लाईन्स किंवा कशा अभंगाच्या 2 लाईन्स अशा टाकल्या असतात. परंतु इथे इंग्लिश सॉंगलेट्स आलेले आहेत. ते पॉईंट ऑफ व्ह्यूने एका अशा डायरेक्टरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आलेले आहेत जो डायरेक्टर त्या फिल्मचा या फिल्ममध्ये आहे. म्हणजे डायरेक्टरचा रोल सुबोधने केलेला आहे. त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते सॉंगलेट्स आहेत. त्यामुळे फारच वेगळी गंमत आलेली आहे आणि म्युझिकने खूप गंमत आणलेली आहे. प्रोसेस बघा तुम्ही, मराठी सिनेमा त्याचं संगीत करतोय साऊथ इंडियन आणि साऊथ इंडियन माणसांनी निवडली हंगेरीची. तुमच्याशी बोलून आणि चित्रपटाबद्दल ऐकून सगळ्यांना मला वाटतं खूप उत्सुकता झाली आहे पाहिजे. तुम्हाला हे माहितीच असेल की दर्या संगम कला अकॅडमीच्या तिथे हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे 19 तारखेपासून याच जागेवर बसले आहे तुम्ही. तर हो, तर मला वाटतं खूप लोक येतील हा चित्रपट पाहायला आणि यायला पाहिजे. मला असं वाटतं की तुमचं हे कोकणी आणि मराठी भांडण बाजूला ठेवून कोकणी लोकांनी पण मराठी चित्रपट बघायला पाहिजेत आणि मराठी लोकांनी पण कोकणी चित्रपट बघायला पाहिजेत. मला असं वाटतं आज रिजनल लँग्वेजला जे महत्त्व इंटरनॅशनल मार्केटमध्ये इराणियन फिल्मने आणून दिलेलं आहे, तसंच महत्त्व कोकणी फिल्म, कोकणी भाषेतली फिल्म, मराठी भाषेतली फिल्म आणू शकते, बंगाली भाषेतली फिल्म आणू शकते असं मला वाटतं. म्हणून रिजनलला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, तर आपलं कल्चर, मल्टी कल्चर पण टिकून राहील सिनेमामधून असं मला वाटतं. आय थिंक दॅट विल बी अ परफेक्ट नोट टू एंड दिस प्रोग्राम. थँक्यू व्हेरी मच फॉर जॉइनिंग अस ऑन गझाली. थँक्यू. ऑल द व्हेरी बेस्ट टू ऑल ऑफ यू अँड वी आर लुकिंग फॉरवर्ड टू टूरिंग टॉकीज. येस. पाहत राहा तुम्ही प्रुडंट मीडिया.